हा अजून एक रूम बघितला आम्ही, त्याच्यामध्ये AC आहे ज्यात, है ना? एवढी पप्पू ही अशी अशी कॉट मी बोलते. हा हा हा, अशी कॉट बोलते अशी मी कॉट तुला. आपल्याला हवी आहे ना? अशी हवी आहे. आणि इकडे बघ बाळासाठी हे आहे, पाळणा आहे, रिलेटिव्ह साठी, कोण टीव्ही बरोबर पण असेल आहे, त्याच्यासाठी. बेसिन पण आहे, आणि इकडे बाथरूम पण आहे, है ना? हा हा जरा room छान डिलक्स आहे. रूम बोलू शकतो, है ना? असंच तो आपण आता काळोखात बघितलं, लाईट नाही पेटली, तसंच. तो पण असाच होता. ओके. हे कॉट बघ तू आधी, 2 माणसांची. हे बघ माप 1 2 3 4 5. 5 बाय, हा ही 5x6 आहे, म्हणजे एक कम्फर्टेबल, आणि ही दिवाण आपलं आहे ना बसायला, रिलेटिव्हला एक बसायला. माणूस झोपू शकतो. नमस्ते सर्वांना. आज आम्ही ताईला घेऊन डॉक्टरकडे चाललो आहे. हे ताईचे जनरल जे चेकअप असते ते आहे ना ताई? रुटीन चेकअप. आणि 8th मंथची रुटीन चेकअप. असे किती चेकअप झाले तुझे? एव्हरी 2 वीक्सनी असतात. म्हणजे महिन्यातून 2दा तरी आहेच. म्हणजे अजूनपर्यंत हे 14 तरी झालेच असतील. या दिवसाची आम्ही भरपूर वेळा वाट बघितली. असं आता ताईला डॉक्टरकडे येताना मजा येते जरा. आणि गाडी आपली 2 मिनिटात येते आहे. गाडी येते ना ताई 2 मिनिटाला? चला आता बाहेर चला. आपली काजल वरती आहे, काम करते, आणि आतमध्ये भाई आहेत बसलेत, आणि इकडे दिलू आहे बसले. दिलू टाटा. दिलू टाटा. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. हा पप्पी दे. तुझा मास कोणता? हा तुझा? हा माझा, तो तुझा. बस पुढे बसते तर पुढे बस जा. पायी इकडे या. थोड़ा स्लो चला ना. स्पीड ब्रेकर से आराम से. हाँ ऐसे जाना है. हाँ पीछे से. मम्मी रेग्युलर कस्टमर आहे ना? जेव्हा पण ताई येणार ना मम्मी घेणारच. काल पण घेतली. हा फक्त गाडीत फेकायचं नाही. नको मला, नको नको मला, नको. नाही नको नको मला, मी नाही खात. काय बोलते? आपल्याला पाहिजे काय? आले डॉक्टरकडे. आली. भेटते. बाकी तुम्हाला काही त्रास? चेकअपसाठी आपण दिले. हे पण काय बघायला आलो? आपण हॉस्पिटल बघायला आलोय. ताईला ऍडमिट करायचंय ना इकडे नंतर. नाव टाकलंय ना तिचं. असं असणार. डबल असतो का ह्याच्यात? पेशंटसाठी आणि हे रिलेटिव्हसाठी. असं आहे काय? एका रूम मध्ये 2 कॉट. मग चांगलं आहे ना? चांगलं आहे. आणि इकडे मग कंटिन्यू 2-3 दिवस राहतात ना माणसं? हा एक टाईपचा आहे, विदाऊट AC वाला आहे. हा विदाऊट AC आहे ना? आणि बाथरूम नाही याच्यामध्ये. बाकी एक AC आहे एक, म्हणजे हे नॉर्मल. नॉर्मल साठी. हा होता आपला ताईचा रूम आहे ना? म्हणजे रूम बघायला आलोय आपण, कसे कसे रूम आहेत ते.
हे ट्विन शेअरिंग रूम आहे. हे दोन ना, म्हणजे एकत्र दोन. पेशंट असतील आपले. म्हणजे हे जरा आपले बोलतात ना कमी पैशाचे असतील है ना. त्याला पण बाथरूम अटॅच नाही. ह्याला पण बाथरूम नाही ना. आणि इकडे पालना आहे ना. बेबीसाठी म्हणतो म्हणतो चालवण्यासाठीच असतो. किती काय आहे? इथून पण अटॅच आहे ना काहीतरी. हे इथे बाथरूम आहे. पायाखाली काय असेल. हा मोठा आहे, हा सोयीस्कर आहे. ह्याला बाथरूम आहे बघ. टीव्ही पण आहे. टीव्ही आणि ह्याला बाथरूम आहे बघ है ना. पायाला लाईट नाही पेटवलं आहे ना. आणि हा रूम चांगला आहे ना. नको नको नाही वेगळं. AC BC सर्व दिलं याला. हा रूम बाथरूम सर्व आहे. टीव्ही आहे. आम्ही काय खायला आलो ताई. शिरा आणि डोसा. शिरा आणि डोसा. तुझी चाय. सबस्क्रायबर. शिरा एकदम छान आहे. काजलला पार्सल घ्यायचा का. मी तुला तेच बोलत होते. शिरा पण मागवला आणि डोसा पण मागवला ना. मम्मी का नाही खाते. मम्मीचा उपवास आहे आज. माझा उपवास आहे. इथे आम्ही हा शिरा पार्सल घेतला आहे काजलसाठी घरी. आता इथे आम्ही डोसा पण मागवलेला आहे. एकदम पातळ आहे. साधा डोसा तसाच असतो. आणि ताईला आमच्या इकडे हेच आवडतं ना. हे इकडे 50 रुपीज आणि शिरा 40 रुपीज होता आहे ना. पार्सल शिरा घेतला तो कुठे ठेवला. तो भारी आहे. बस ताईला मध्ये बसू दे. बसली. आम्ही आलो आहे. डॉक्टरांनी काय काय सांगितलं. मम्मी कुठे गेली. काजल काय करते. डॉक्टरांनी काय सांगितलं. वजन वाढलेलं आहे. आतमध्ये बरोबर आहे. प्रोग्रेस आहे. बरोबर ना मम्मी. हा ताई. वजन जास्ती बोलला नाही ना. वजन वाढला बोलला. बरोबर आहे बोलला. हा म्हणजे पहिला कमी झालेलं ना खूप. हा जेवढा वाढला पाहिजे हिशोबाने. चांगला आहे. ग्रोथ मस्त आहे. ग्रोथ चांगली आहे. प्रोग्रेस चांगली आहे. हा. हेल्दी आहे. मस्त आहे. हार्टबीट पण ऐकवली ताईला आहे ना. आम्हाला पण बाहेर ऐकायला आली होती. तू त्याच्यात घेतला ना. नाही आला असेल. आला नसेल माहीत नाही. पण एकदम छान. आम्ही आलो आहे. गाडीत बसून पण दमायला होतं ना. हा ताई जा आधी. चला आता हातपाय धुतो. दिलू दिलू बघ बाय बाय आपली बाय. वाट बघते. दिलू बाय बाय कर. दिलू बाय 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 किस. अरे माझी बाबू वाट बघत होती. वाट बघत होती. डोली वाशी करते. मी दिलू. वाट बघत होती. माझी बाबू. हा मम्मी इथे 2 जणांसाठी आम्ही खाऊ आणलेला आहे. हा, दिलू भाई बरोबर. त्याच्या बरोबर 2 भाग करायचे. दिलू नाही खात आमची. दिलू आमची शानी आहे. हे काय आणलं असेल बाई सांगा. काय अर्धा घ्या आणि अर्धा द्या माझ्याकडे आहे ना. काय सांगा हे. नाही मला पण टेस्टिंग साठी पाहिजे. तुला पण पाहिजे. तू खाल्लं नाही ना. नाही माझा उपास आहे हा ना. भाई अर्धा द्या. हा अर्धा काढा. हा 3 भाग करा बरोबर. आणि एक थोडं मम्मीला डब्यात राहा. हा मम्मीने पण नाही खाल्ला. मम्मीचा उपवास होता ना. हा, मी खाल्ला. मला आवडला म्हणून पार्सल आणला. पार्सल आणला. हा द्या तो डब्बा द्या तसा. आणि चमचा द्या. डबा ठेव. डब्बा ठेवा. हा डब्बा द्या. डब्यातला काढ अजून. हे मी घेऊन जातो. नाही ना घ्या नाही खावा तुम्ही. चमचाने खावा तुम्ही. शिरा. बाबू माझ्या बाबूला काय आणलेलं आहे. हलवा नाही शिरा. खाऊन बघ. तुम्ही खाल्ला. आमची बाबू बसली आहे इकडे. कसं लागतं. मी खाल्ला मी.
खाल्ला मी खाल्ला. उलट पूर्ण मी बोलू शकतो पूर्ण एक प्लेट मीच खाल्ली ताईने कमी खाल्ला. पायनॅपल शिरा आहे ना. टेस्ट केली छान. दिलू कशी झोपली तू? आलेले कशी झोपली आहे? कशी झोपली आहे? कशी झोपली आहे? मम्मा बरोबर खेळते आहे है ना? मम्मा बरोबर खेळते आहे. गादी पाहिजे, गादी गादी उशी, गादी उशी पाहिजे है ना? हात फिरवायला पाहिजे पप्पूसारखं. हां पप्पूसारखा हात फिरवू. पप्पूसारखा असं हात फिरवायचा पोटावर. बघा बघा पाय मारते बघा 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 सगळ्यांनी असा हात फिरवायचा. डोका दुखला ना असा हात फिरवायचा डोक्यावर. माझ्या बाबूच्या बाजूला झोपते मी. म्हणजे माझ्या बाबूच्या बाजूला झोपतो. गाई आहे शानी आहे. दिलू झोपते है ना? चल मी पण झोपू मी पण. चला झोपा. बाय बाय किसी दे, बाय बाय किसी दे. कशी देवी?